हॅलो एव्हरीवन. आज आपण इंग्लिश रीडिंग या भागामध्ये व्यंजनांना ई हा स्वर जोडल्यानंतर त्याचा आवाज काय होतो आणि त्यापासून कोणते शब्द तयार होते ते पाहणार आहोत. ईचा उच्चार काय होतो? ए. डीचा उच्चार ड. डीला जेव्हा आपण डी ई डे. एफचा उच्चार फ. ई लावल्यानंतर ए. एफ ई फे. जेचा आवाज ज. ए लावल्यानंतर जे ई जे. केचा उच्चार क. जेव्हा ई लावतो ईचा उच्चार ए. के ई के. असेच आपण अजून बाकीचे सर्व शब्द बघू. एल ल आणि एलला आपण लावलं ई. ईचा ए. एल ई ले. एन न आणि ई लावल्यानंतर एन ई ने. प ई लावल्यानंतर पी ई पे. आर ई लावल्यानंतर आर ई रे. स ई ए एस ई से. ट ई ए टी ई टे. व ई ए व्ही ई वे. वाय ई ए वाय ई ए. झेड झ ई ए झेड ई झे. यानंतर आपण त्यापासून होणारे 3 अक्षरी शब्द बघू. बी ब. ई ए बे आणि डीचा ड. बी ई डी बेड. बेड म्हणजे पलंग. बी ई बे. जीचं ग. बी ई जी बेग म्हणजे भीक मागणे. डी ई डे एन. डी ई एन डेन म्हणजे सिंहाची गुहा. एच ह ई लावल्यानंतर हे. एनचं न. एच ई एन हेन. हेन म्हणजे कोंबडी. जेचं ज. ई लावल्यानंतर जे. जे ई टी जेट. जेट म्हणजे विमान. एम म ई लावल्यानंतर मे न. एम ई एन मेन. मेन म्हणजे पुरुष अनेक वचनामध्ये. चं न. ई ए एन ई टी नेट म्हणजे जाळे. पी ई पे. टीचं ट. पी ई टी पेट म्हणजे पाळीव प्राणी. व्ही ई वे. टीचं ट. व्ही ई टी वेट म्हणजे प्राण्यांचा डॉक्टर. डब्ल्यू ई वे. बीचं ब. डब्ल्यू ई बी वेब. वेब म्हणजे कोळ्यांचे जाळे. डब्ल्यू ई वे ट. डब्ल्यू ई टी वेट. वेट म्हणजे ओले. वाय ई एस एस. एस म्हणजे होय. हे झाले कोणत्याही व्यंजनांना जेव्हा आपण ई हा स्वर जोडतो त्यापासून तयार होणारे आवाज. हे शब्द सर्वांनी लिहून घ्यायचे आणि हे पाठसुद्धा करायचे. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.